झटपटीत कुरकुरीत अशा स्वादिष्ट शेकटाच्या शेंगा किंवा शेवग्याच्या शेंगा ही रेसिपी पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। नमस्कार फ्रेंड्स, अर्पणा मात्र चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। शेवग्याच्या शेंगा किंवा शेकटाच्या शेंगा ह्या अतिशय चविष्ट असतात। आपण कढीमध्ये, आमटीमध्ये, वरणामध्ये, सांबारमध्ये ह्या नेहमीच टाकतो, परंतु आज आपण त्याची एक वेगळी थोडीशी रेसिपी पाहणार आहोत। ती म्हणजे शेवग्याच्या शेंगा फ्राय करणार आहोत। अगदी टेस्टी लागतात ह्या फ्राय केल्यानंतर, तर तीच रेसिपी आज आपण पाहणार आहोत। आज मला बाजारामध्ये छान अशा शेवग्याच्या शेंगा मिळाल्या। ह्या दवणी शेंगा आहेत। शेवग्याच्या शेंगा ह्या दोन प्रकारच्या असतात, साध्या आणि दवणी। आता ह्या दवणी शेंगा आहेत ना, ह्या थोड्याशा मोठ्या असतात। ह्या बघा अगदी 2 फूट लांबीच्या ह्या शेंगा आहेत आणि ह्यांना ना ट्विस्ट असतो। बघा अशा पद्धतीने त्या ट्विस्ट केले झालेल्या असतात, तर ह्यांना दवणी शेंगा असं म्हणतात आणि ह्या खूप चविष्ट लागतात। तर फ्राय करण्यासाठी तुम्ही साध्या किंवा दवणी कोणत्याही वापरू शकता। तर चला पाहूया आता ह्या कशा फ्राय करायच्या। तर त्याआधी मी ह्या शेंगा स्वच्छ धुवून एक बोटा एवढे मी त्याचे तुकडे करणार आहे आणि त्याचं साल वरचं काढून घेणार आहे। सर्व शेंगांची सालं काढून झालेली आहेत। आता हे शेंगा आपण थोड्याशा शिजवून घेणार आहोत। एक 60 ते 70% आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत। आता ह्याच्यामध्ये मी ह्या शेंगा बुडतील एवढं पाणी घालणार आहे। तसेच एक अर्धा चमचा मीठ घालूया। आता आपण ह्या शेंगा गॅसवर ठेवून शिजवून घेऊया। ह्या कुकरमध्ये वगैरे शिजवायच्या नाहीयेत, तर अशाच टोपात शिजवायच्या आहेत आणि एक 60 ते 70% शिजतील एवढ्याच शिजवायच्या आहेत। आता आपल्याला शेंगांना लावायला एक वाटण करून घ्यायचं आहे। त्यासाठी मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 2 ते 3 मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत। मिरच्या तुम्हाला किती तिखट हवं त्यानुसार कमी जास्त करू शकता। तसेच 7 ते 8 कळ्या लसूण घेतलेला आहे आणि हे तिन्हीही मी मिक्सरमध्ये अशा पद्धतीने पेस्ट करून घेतलेला आहे। हे बघा बारीक पेस्ट करून घ्यायची आहे। आता एक 5 मिनिटं झालेले आहेत आणि आपल्या शेंगा आहेत त्या 60 ते 70% छान शिजलेल्या आहेत। हे बघा आता आपण ह्या चाळणीत काढून घेऊया। आता शेंगा शिजवल्यानंतर हे जे पाणी राहिलेलं आहे हे अतिशय पौष्टिक आहे, हे टाकून द्यायचं नाहीये। तुम्ही हे वरणात घालू शकता, भाजीत घालू शकता किंवा सूप म्हणून नुसतं पिऊ शकता। अतिशय आरोग्यासाठी हे चांगलं आहे। आता शेवग्याच्या शेंगांना अजून चटकदार बनवण्यासाठी आपल्याला काही मसाले लागणार आहेत। तर मी 1 चमचा मिरची पूड घेतलेली आहे, काश्मीरी मिरची पूड, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरे पूड, अर्धा चमचा धने पूड, 1 चमचा चाट मसाला घेतलेला आहे। आता तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस सुद्धा इथे घालू शकता, तरी सुद्धा चालेल। त्याचबरोबर आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालणार आहोत। आता शेंगा थोड्याशा गार झालेल्या आहेत, आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। आता ह्या शेंगांना आपण मीठ लावणार आहोत आणि उकडताना आपण थोडंसं मीठ लावलं होतं, त्या अंदाजाने मीठ घालणार आहोत। आता आपण जी मिरची, कोथिंबीर, लसूणची पेस्ट केली होती ती 2 चमचे घालूया। आता आपण जे सगळे मसाले घेतलेले आहेत ते एक एक करून घालूया। सगळे मसाले घातल्यानंतर छानपैकी हलक्या हाताने ते शेंगांना लावून घेऊया। आता एका प्लेटमध्ये मी थोडंसं तांदळाचं पीठ घेणार आहे। त्याचबरोबर त्यामध्ये मी 1 चमचा छोटा कॉर्नफ्लॉवर घालणार आहे। आता हे पीठ छानपैकी मिक्स करूया आणि नंतर सर्व शेंगा पिठामध्ये घोळवून घेऊया। आता आपण शेंगा शॅलो फ्राय करणार आहोत। मी पॅनमध्ये 3 चमचे तेल घालते। तेल आपल्याला मध्यम उकळवायचं आहे, फार उकळवायचं नाहीये। आता तेल उकळलेलं आहे, आपण त्यामध्ये शेंगा सोडूया। आता आपण ह्या सगळ्या शेंगा 2-3 मिनिटं
उलटपालट करत कुरकुरीत अशा फ्राय करून घेणार आहोत। एक अर्धा मिनिट झालेला आहे। आता आपण ह्या फिरवून घेऊया। शेंगा छान उलटपालट करत सगळ्या बाजूने खरपूस शिजवून घ्यायच्या आहेत आणि त्या स्लो टू मीडियम गॅसवरतीच शिजवायच्या आहेत, नाहीतर त्या आतपर्यंत शिजणार नाहीत। आता फिरवल्यानंतर अजून आपण 1 मिनिटभर ह्या शिजवून घेऊया। आता 1 मिनिटभर झालेला आहे। पुन्हा एकदा आपण फिरवून घेऊया। आता फिरवल्यानंतर एक अर्धा मिनिट अजून आपण शिजवून घेऊया की आपल्या शेंगा तयार होतील खाण्यासाठी। अगदी छान त्याला कोटिंग झालेलं आहे मसाल्याचं आणि पिठाचं। कुरकुरीत अशा आपल्या ह्या शेंगा लागतात आणि अगदी छान चविष्ट लागतात। तुम्ही नक्की ट्राय करा। आता आपल्या शेंगा खाण्यासाठी रेडी झालेल्या आहेत। मी गॅस बंद करते। आपण ह्या काढून घेऊया टिश्यू पेपरवरती। तर आपल्या चटपटीत अशा शेंगा तयार झालेल्या आहेत। अगदी छान कुरकुरीत अशा तळून होतात। हे आपण तोंडी लावायला सुद्धा घेऊ शकतो जेवणाबरोबर, किंवा आपण ह्या नुसत्या सुद्धा खाऊ शकतो। काय तर मग आजची रेसिपी आहे ना अगदी टेम्पटिंग। नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा। तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा। तसेच अर्पणा म्हात्रे चॅनल तुम्ही पाहताय परंतु अजून सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा। बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा। बाय फ्रेंड्स, नमस्कार।